कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। हात पळयात आयचे मुख्य खबरो। जोडा तालुक्यात आशिल्ल्या सरकारी प्राथमिक कन्नड शाळेत शिक्षक नाशिल्ल्या कारणान विद्यार्थ्याले प्रचंड शैक्षणिक नुकसान। कारवारात आयतार बाजार बंद जालान मासळी मार्केटात इसपा भायर गर्दी। 80 घाट सदाशिवगड रामनगर राष्ट्रीय महामार्गार 7 कडे गुडू कोसळलो। भारतीय सैन्यात सेवा दिल्लो प्रभाकर मारुती चेंडेकर हेमी एक वेळेच्या जेवणा खातीर धावपळ। कर्नाटक बंद लागून एसएसएलची पुरवणी परीक्षा 29 सप्टेंबरात। आता सविस्तर खबरो। जोयडा तालुक्यातल्या शिरगाव पंचायत क्षेत्रात आशिल्ल्या वैजगाव सरकारी प्राथमिक कन्नड शाळेत शिक्षक नाशिल्ल्या कारणान गेल्या 1 म्हयन्याच्यान विद्यार्थ्याले प्रचंड शैक्षणिक नुकसान जाती आसा। या प्रश्नी तालुका शिक्षण विभाग जिल्हा पंचायत तालुका पंचायत हेमका कळून सुद्धा काय उपयोग झाला ना। पहिल्याच कोरोना लागून शिक्षणापासून वंचित आशिल्ल्या विद्यार्थी वर्गाक आता शिक्षण नाशिल्ल्या कारणान शिक्षणापासून दूर रावचे पडटा। या प्रश्नी जनप्रतिनिधी सरकारान लक्ष घालून 2 दिवसात शिक्षक नेमणूक करून जालान जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमका पत्र बरयतले म्हण पालक शिक्षण संघाचे अध्यक्ष सुनील पेडणेकर हेमी सांगला। कोरोना लागून ऑनलाईन शिक्षण सुरू झाले आसा जालान या ऑनलाईन शिक्षणापासून हंचे विद्यार्थी वंचित असतात। भायल्या इतर शाळेत शिक्षक येऊन होमवर्क देतात, मात्र वैजगाव शाळेत कोणी वालीच नसल्या कारणान विद्यार्थ्याले शैक्षणिक करिअर धोक्यात येईल असा। आमचे वैजगाव गावामध्ये आम्ही एसएमसी अध्यक्ष सुनील अनंत पेडणेकर मी बोलता की आज आमच्या शाळेत 20 दिवस झाली तक्रार झाली की आज रमेश कदम म्हणून मास्तर असले ते आज एसएमसी मास्तर असून ते बी आज म्हणजे प्रमोशन झाले, ते आमच्यातला प्रमोशन घातले। आज 20 दिवस झाले, आज ना म्हटलं तरी बी आमच्या वैजगावात 40 मुलं असा त्यांच्या शिक्षणाचे प्रॉब्लेम होऊ लागला। आज मास्तरांनी बिवून सांगले केडीपी मिटिंगला तालुका पंचायत मेंबरला सांगले आम्ही बळवंत देसाई म्हणून तेका सांगले तर केडीपी मिटिंगला मांडता 2 दिवसा समक्षा सोडता म्हणून सांगला। आज 20 ते 22 दिवस झाले। परत जिल्हा परिषद मेंबरकडे सांगले आमचे संजय हनबर त्यांच्याकडे सांगले आज समक्षा ही होक ना आमची। मग आज ह्याच्या पुढे आम्ही पुढे काय करूचे, आमच्या मुलांचे भविष्य हे बाद करूचे का कसे काय हेच जरा त्वरित आमच्या बीओ साहेबांनी जरा ओळखोक जाय आणि आमचे हे करूक जाय, काम करूकच जाय। जर हो नसा असात त्यांचे ऑलरेडी आमका लेटर दिवचे की आमचे होईना म्हणून की अतिथी शिक्षक म्हटले तर मी एसएमसी अध्यक्ष आलो तर बी एसएमसी अध्यक्ष असताना बी दुसरे एका अतिथी शिक्षक ठेवचे म्हटले तर बी ते का होईना, कारण पगार आमची जबाबदारी होता ते कोणा ठेवले तर बी आमची जबाबदारी होक देऊ ना, ते पगार घालता म्हटलं तर 2-2 वर्षा लागता। मग हे जर असे समक्षा आज वैजगावच्या शाळेची पट अवस्थासारखी झालेली असा, ह्या शाळेत काहीच सुधारणा ना। आज ग्रामपंचायतमधनं आम्ही मुतारीचे हे करून घेतले, आज मेंबरकडनं आमचे रुपेश देसाई मेंबरकडनं मुतारीचे 50,000 फंड घालून मुतारीचे हे समस्या करून आज ह्या शाळेत सुधारणा ना। भरंकर मास्तर गेल्यापासून त्यापासून हे शाळेत जे पडगण लागले असा ते आजपर्यंत पडगण चालूच सा। ह्याची लगेच बीओ साहेबांनी हे घेऊ जाय। CRP म्हटले तर CRP येता मोटरसायकल लायता काय त्यांची लेखी करता जाता। मग ह्याच्या शाळेत सुधारणा होईना कशामुळे? जर हेच जर आमचे हे होक ना तर आम्ही का गप राहणार ना। आमका एक लेखी लेटर दिवचे त्यांच्याने आणि लगेच मास्तरची त्वरित सोमवार ते मंगळवार जर मास्तर हजर होक ना तर लगेच आम्ही लॅवे करून सगळ्या मुलांकी बसून सगळ्यांनी त्यांच्या पालकांकी बसून परत कमिटी मेंबरांकी बसून सगळ्यांची व्यवस्था सगळी करून आम्ही डायरेक्ट ऑन स्पॉट DC साहेबाकडे आम्ही लेटर पाठवणारच आणि डायरेक्ट लाईव्ह करणार। हे आज आमची समस्या ही जर करूकच जाय होत नसा तर त्यांच्या डायरेक्ट लेखी लेटर देऊच आहे। कारवारात या दिवसात कोरोना केस वाढते असल्या कारणान कारवार नगरपालिकेच्या व्याप्तीत भरतो आयतार बाजार मुखाली सूचना मेल्ट मंडळान बंद दवरतली अशी सूचना जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त प्रियांका एम हेमी सांगला। तरी शनिवारच्यान कारवारचे नवीन मासळी मार्केट सुरू झाला तर थंय कालच्यान इसपा भायर गर्दी जाता, तर त्या लागून कोरोना जायन काय म्हण सामान्य लोकांवरा व्यापारी वर्ग विचारू लागला। तेतूच आणि भाजी मार्केटात बीन गर्दी जाऊ लागला। कारवारात आता मास्क बी लोक वापरचे कमी झाला। नगरपालिका ही बाब गंभीर नजरेन पळयना, सामाजिक अंतर बीन कोण पाळीत दिसनात। सदाशिवगड रामनगर राष्ट्रीय महामार्गार आशिल्लो 80 गुडो कोसळू लागला। आता 80 घाटा वेल्यान वाहतूक करच्याक सार्वजनिक लोकां भितर भयाचे वातावरण निर्माण झाले आसा। 80 घाट सदाशिवगड रामनगर
ह्या मार्गाचेर 7 कडे गुडो कोसळील आसा. 80च्यान कदरा 14 किलोमीटर दूर आसा. प्रत्येक दिवस हजारो वाहनधारक प्रवास करतात. पावसा वेळार काही जाग्यार गुड कोसळून घेवन रस्त्याचेर माती व्हडले व्हडले फातर येवन पडटात आणि ह्या मार्गाचेर पावसा वेळार वाहनधारक जीव मुठीत घेवन प्रवास करतात. पावसान रस्तो बी कोसळूंक लागला. हजेन खंयच्या बी वेळार गुडो कोसळूंक शकता. 80च्यान कदरा 14 किलोमीटर भागा भितर झाडां खूप वाडील आसात आणि जास्तीत जास्त दव पट्टी रावता. तशेंच खूप कडे वळण आशिल्ले निमित्ती तेजेन मुखाल्यान येवची गाडी दृश्टी पडना. ह्या कारणाक लागून अपघात जावचो प्रमाण बीन वाडटा. 80 घाटात दर वर्सा गुड कोसळटे रावता. तरी सार्वजनिक बांधकाम खात्यान ज्या ज्या जाग्याचेर गुड कोसळटा त्या त्या जाग्यार संरक्षण वणत बांधची गरज आसा, जेणे करून ह्या मार्गान प्रवास करतल्याक त्रास जावचो ना. भारतीय सेनात सेवा दिल्लो एक मनुष्य एक वेळच्या जेवणा खातीर धावपळ करूं लागला. चेंड्याचो प्रभाकर मारुती चेंडेकर हेमका रावच्याक संत घर ना, जेवणा बी गत ना. क्रिम्स हॉस्पिटलात रोगी लोकांक आणि तेमगेल्या संबंधित लोकांक संघटन लोकां खंयच्यान जे जेवण येता त्यात जेवण जेवन घेवन खंय खाली आशिल्ल्या इमारतीत न्हिदून आपले जेवण करता. प्रभाकर मारुती चेंडेकर हेमी लग्न जालना. तेमकां पेन्शन बी येतेना. जाल्यार पेन्शन कित्याक येतेना हाचे स्पष्ट उत्तर तेमचे कडेन ना. अलाहाबाद ऑफिसात आशिल्ले मागेले रिकॉर्ड जळून गेले आणि सैल कल्याण मंडळान मागेल्या विनंतीक प्रतिसाद दिवना असे प्रभाकर चेंडेकर सांगतात. रिटायर जावचे पयले कामांतल्यान येयल्यान जावं तेमकां सेवेंतल्यान काडल्यान तेमकां निवृत्ती पेन्शन मेळना. तशेंच तेमगेले रिकॉर्ड तपासचे पडटले म्हण सैल कल्याण मंडळाचे अधिकारी सांगतात. कर्नाटक बंद लागून SSLC पुरवणी परीक्षा फुडें ढकलली. सप्टेंबर 28 तारखेक जावची SSLC पुरवणी परीक्षा विज्ञान, सामाजिक, कर्नाटक हिंदुस्थानी संगीत परीक्षा सप्टेंबर 29 तारखेक जातली. शेतकरी समर्थक संघटनान 28 तारखेक कर्नाटक बंद करची घोषणा केले निमित्ती परीक्षा केंद्राक येवच्या विद्यार्थ्यांक त्रास जावं नजो म्हण SSLC पुरवणी परीक्षा सप्टेंबर 29 तारखेक जातली. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.